Hello, good morning. Now in the last period we studied about the phylum Porifera. Now today about the next phylum from this chapter, that is the phylum Cnidaria. Now this Cnidaria phylum show number of examples and few of them are given here, such as the Hydra or Aurelia, which is commonly known as a jellyfish. Fasilia, that is also commonly known as a Portuguese man of war. Then Adamsia, that is the sea anemone, and Diploria, that is a brain coral, or Gorgonia, which is commonly known as a sea fan. Now this Cnidaria, previously known as the phylum Cnidaria. Now, all these animals belonging to this particular phylum, they are aquatic, mostly marine, and few are freshwater. They are sessile or free swimming. Sessile means they are fixed to some of the substratum which are present in the water, or some of them are free swimming. They show radial symmetry. Radial symmetry that we studied in the last period, when the particular body, imaginary, when it is cut in from different axes, it show same parts, that is the radial symmetry. Diplodocic means these animals show presence of only two layers, that is ectoderm and endoderm, and blind sac, body plan, means they show only one opening in their body which acts as an inlet and for exit, or that is for the process of ingestion and ejection. Means these are the common characters mostly present in the animals which are present in this phylum, that is the Cnidaria. Now this is the special character present in this particular phylum, that is the animals exhibit into two body forms. Means the animals which are present here, sometimes they show two different forms. One form, it is known as a polyp, or that is a cylindrical shape, which is present as in case of a Hydra. And the medusa form, which is an umbrella like, which is present in the Aurelia, like in this figure. Now this is the Aurelia, which show the umbrella shape structure, and such a type of a body is known as a medusa. And the polyp, look at this particular figure. Now this is the general shape of the Hydra, and which is the polyp shape, or it is the cylindrical in shape. Means the animals show two different types of a body shapes. When they are cylindrical, they are known as a polyp, and when they are umbrella like, they are known as a medusa. Then another important characteristic of this particular phyla is the body cavity, which is present in these animals. This cavity performs two different functions, such as circulation and digestion. Though both of these functions are performed by the same cavity, therefore this cavity is known as a gastrovascular cavity or the cylindron. Gastro, this term is related with the digestion, and vascular, this term is related with the circulation. Therefore, both of these functions are performed by the same cavity. Therefore, it is known as a gastrovascular cavity. Then another peculiar characteristic of these animals is most of them show tentacles. Now, these tentacles which are present, they show presence of special cells known as a nidoblast or the stinging cells, which are mean for anchorage, offense and defense. आता ह्या प्राण्यांमध्ये टेंटॅकल्स दिसतात. तुम्ही हायड्रा शिकलेलाच आहे.
हेडरा मध्ये पण जसे टेंटॅकल दिसतात किंवा इथे पण पहा हे दिसायला लागले, हा एक आउटलेट टेंटॅकल सारखा भाग थ्रेड सारखा, किंवा तुम्ही हेड्रा मध्ये जे टेंटॅकल्स पाहिले ह्या टेंटॅकल्स वर काही स्पेशल सेल्स असतात, ह्या सेल्सला म्हणतात निडोब्लास्ट। आता ही निडोब्लास्ट आपल्याला इथे दिसते पाहा फिगर मध्ये, ही आहे सिंगल निडोब्लास्ट जी ह्या टेंटॅकल वर आहे, ह्या सेल्स टेंटॅकल वर आहे। आता ह्या सेल्सचं काम काय आहे, एन्करेज ऑफेन्स अँड डिफेन्स, म्हणजे ह्याच्या मदतीने हे कसे असतात, स्टिकी असतात, त्यामुळे एखाद्या सबस्ट्रेटमला धरून ठेवण्यासाठी ह्या सेल्स त्यांना हेल्प करतात, दॅट इज एन्करेज फॉर द फिक्सेशन ऑफ देअर बॉडी। ऑफेन्स अँड डिफेन्स म्हणजे प्रे कॅप्चर करण्यासाठी अटॅक करणं किंवा स्वतःला डिफेन्स करणं, म्हणजे ह्या तीन फंक्शन्स आहेत जे ह्या निडोब्लास्ट सेल्स परफॉर्म करतात। आता त्यांचा रिप्रोडक्शन बद्दल, दीज निडारियन्स रिप्रोड्यूस बोथ असेक्शुअली अँड सेक्शुअली, सम ऑफ देम शो असेक्शुअल रिप्रोडक्शन अँड वेन दे शो असेक्शुअल रिप्रोडक्शन, रिप्रोडक्शन टेक्स प्लेस बाय द प्रोसेस ऑफ बडिंग अँड रिजनरेशन। Means in some, in the parent body, a small outgrowth comes on their body and that small outgrowth, it is known as a bud. And slowly it gets detached from the parent body and then it starts their life. That is the budding. Regeneration, regeneration means any part which gets separated from the parent body that produces the remaining part which are lost in that, and that is known as a regeneration. ज्या वेळेला हे असेक्शुअल टाईपने रिप्रोडक्शन करतात, तुम्ही हायड्रा मध्ये शिकले असेल, जी मेन पॅरेंट बॉडी असते त्या पॅरेंट बॉडीवर एक छोटासा ओंब सारखं एक छोटासा आउटग्रोथ येतात आणि नंतर थोड्या काळानंतर हे आउटग्रोथ इथनं तुटून बाजूला पडतात आणि मग ते स्वतः एक नवीन ॲनिमल म्हणून वाढायला सुरुवात होते, ही आहे बडिंग। आता रिजनरेशन म्हणजे काय, ज्या वेळेला सेम पॅरेंट बॉडी दोन किंवा तीन भागांमध्ये विभागली जाते आणि जो पार्ट तिथे असेल त्याला रिमेनिंग पार्ट तयार होतात, त्याला म्हणतात रिजनरेशन। आता ज्या वेळेला ते सेक्शुअल टाईपने रिप्रोडक्शन करतात, इन दॅट टाइम दे प्रोड्युसेस गॅमेट, नाउ दे एक्झिबिट अल्टरनेशन ऑफ पॉलीप्लॉइड जनरेशन with a meiosid generation, and this phenomenon is called metagenesis. In some of the animals belonging to this nidarians, as in case of Obelia, they showed both these forms, one polyploid form and the meiosid form. Now this phenomenon is known as a metagenesis, that is pol, when the body shows cylindrical shape, this is the pol, produces medusa asexually, and medusa which is the umbrella like shape that produces pols sexually. Both these forms are present in the single animal, that is the Obelia. In one time when it is the pol will show asexual reproduction, and when it is present in the medusa form will show the sexual reproduction. And such a type of a processes which are present in these particular animal, it is known as a metagenesis. This is a particular figure that show the nidoblast. आता ह्या फिगर मध्ये हे टेंटॅकल वरचे निडोब्लास्ट म्हणजे स्टिंगिंग सेल्स आपल्याला इथे पाहायला मिळतात, पहा। आता ज्या वेळेला हे फंक्शनल आहे ह्याचं पोझिशन असं असतं, म्हणजे बिफोर डिस्चार्ज म्हणून इथे दाखवलेलं आहे। आता ह्याला एखादा बाहेरनं प्रे किंवा काहीतरी त्याच्या जवळपास आलेलं आहे आणि त्या सेन्सेशनने जेव्हा हे ऍक्टिव्हेट होतं आणि ह्या ज्या मधल्या रॉड्स आहेत त्याला रिफ्रॅक्टिव्ह रॉड्स म्हणतात, हे ह्या स्टिंगला ह्या स्पाईनला असं बाहेर ढकलत आणि मग त्याच्या मदतीने ते स्वतःच रक्षण करत किंवा एखादा प्रे कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत। ही आहे निडोब्लास्ट, ही स्पेशल सेल्स जे त्यांच्या टेंटॅकल्स वर असतात।
आता आपल्याला पाहायचा आहे दुसरा फायलम, हा आहे टीनोफोरा. आता ह्याचे जे एक्झाम्पल्स इथे दिलेले आहे पहा, हे प्लुरोब्रँकिया अँड टीनोप्लाना. दीज आर कॉमनली कॉल्ड होम जेलीज और सी वॉलनट. आता हे या फिगर मध्ये तुम्हाला दिसते पा, ही एक फिगर आहे प्लुरोब्रँकिया. यामध्ये पहा याचा जो शेप आहे, ह्या शेप वरनं ह्याला सी वॉलनट किंवा ओम जेलीज असं कॉमनली म्हटलं जातं. दीज आर एक्सक्लुसिवली मराईन. आता हे एक्वाटिक आहेत पण हे फ्रेश वॉटर मध्ये आपल्याला दिसत नाही. दे आर फ्री स्विमिंग ॲनिमल्स. बॉडी इज डिप्लोब्लास्टिक, मीन्स दे शो ओनली टू जर्म लेयर्स, एक्टोडर्म अँड द एंडोडर्म. देन दे शो रॅडियल सिमेट्री विथ अ ब्लाइंड सॅग बॉडी प्लॅन, मीन्स ओनली वन ओपनिंग इज प्रेझेंट फॉर इंजेक्शन अँड इजेक्शन. ॲनिमल्स, नाव दिस इज अ स्पेशल न्यू कॅरेक्टर विच इज प्रेझेंट इन दिस टीनोफोरा. दीज ॲनिमल्स शो टिश्यू लेवल ऑर्गनायझेशन. सुरुवातीला जेव्हा आपण क्रायटेरिया पाहिला ॲनिमलच्या क्लासिफिकेशनचा, जसं तर स्पॉन्जेसमध्ये पोरिफेरामध्ये पाहिला आपण, इथे सेल ॲग्रिगेट प्लॅन म्हणजे सेलच सगळे फंक्शन तिथे परफॉर्म करतात. आता त्याच्यानंतरचा ॲडव्हान्स प्लॅन आपल्याला इथे दिसून येतो, दॅट इज द टिश्यू लेवल. मीन्स द सेल्स विच परफॉर्म द सेम टाईप ऑफ अ फंक्शन, दे कंबाईन टुगेदर अँड दे फॉर्म द टिश्यू. Such a type of some advanced tissue level is present in this Tenophora. Now, they show locomotion. And this locomotion is carried out by 8 rows of ciliated complex. त्यांच्या शरीरावर, आता ह्या फिगर मध्ये दिसते ना, हे ज्याच्या प्लेट्स सारखे स्ट्रक्चर दिसतात, हे दोन तीन चार पाच ह्या ह्याच्यावर सिलिया आहे, आणि ज्या सिलियाच्या मुवमेंटनी ते काय करतात, लोकमोशन करतात. आता यांचा अजून एक महत्वाचा कॅरेक्टरिस्टिक म्हणजे दे शो बायोल्युमिनन्स. कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ द टीनोफोर इज बायोल्युमिनन्स, मीन्स दे शो शाइनिंग प्रॉपर्टी और दे इमिट लाइट. तुम्ही काजवा पाहिला असेल, काजवा कसा रात्रीच्या वेळेला अंधारामध्ये चमकतो, त्या पद्धतीने हे जे ॲनिमल्स आहे हे बायोल्युमिनस म्हणजे बायोलॉजिकल सेल्स, म्हणजे सेल्स जे त्यांच्या शरीरामध्ये आहे ते लाईट इमिट करतात आणि त्यामुळे ते चमकतात किंवा शाईन करतात. ही जी प्रॉपर्टी आहे त्याला म्हणतात बायोल्युमिनस. दॅट इज द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ दिस टीनोफोरा. लाइक निडायन्स, टीनोफोर्स ऑल्सो एक्झिबिट एक्स्ट्रा अँड इंट्रा सेल्युलर डायजेशन. आता ह्या प्राण्यांमध्ये पण आपल्याला हे जे डायजेशन आहे हे दोन्ही पद्धतीचं दिसतं. आता इंट्रा सेल्युलर डायजेशन म्हणजे काय, ज्या वेळेला त्यांचं जे डायजेशन आहे हे सेलच्या आतमध्ये होतं, म्हणजे सेलच्या मध्ये जर एखाद्या पदार्थाचं डायजेशन होत असेल, आता समजा एखादा सेलमध्ये काही भाग डॅमेज झाला असेल तर तो सुद्धा तिथं नष्ट केला जातो, म्हणजे तिथे जे ते एन्झाइम्स आहे त्याच्या मदतीने ते नष्ट केले जातात किंवा सेलमध्येच हे डायजेशन होतं, त्याला म्हणायचं इंट्रा सेल्युलर. विदिन द सेल इट सेल्फ वेन डायजेशन टेक्स प्लेस इट इज नोन एज अ इंट्रा सेल्युलर डायजेशन. अँड वेन दिस डायजेशन टेक्स प्लेस इन द कॅव्हिटी, दॅट इज द डायजेस्टिव्ह कॅव्हिटी ऑर द गट, then it is known as a extracellular digestion. Now the reproduction is sexual with a indirect development, means here the larval stage is present, directly development of the embryos is not present here, therefore such a type of development is known as a indirect development. Nidoblasts are absent, hence these are called acinidarians. आता जिथे आपण वर पाहिला ना, ह्या ज्या सेल्स आहेत निडोब्लास्ट
था इधे absent है. They have, instead of this, neuroblast cells in their body, they show presence of coloblast cells. Sticky cells. These coloblast cells are the sticky cells and these helps for capturing the prey. Now, look at this particular figure now again. This is the figure. आता ही पहा ही जी फिगर आहे ही आहे कोलोब्लास्टची. जसं आता आधी आपण ही पण एक सेल पाहिली नीडोब्लास्ट आणि ही आहे कोलोब्लास्ट. आता ही पण काय आहे प्राण्याला त्यांचं प्रे कॅप्चर करायला हेल्प करतं. आता ह्या सेलमध्ये काय असतं ह्याच्या ह्या टिपला इथे सिक्रेटरी ग्रॅन्युल्स आहे जे ॲडेसिव्ह आहे म्हणजे चिकट असतात जेणेकरून जेव्हा एखादा प्रे ह्याच्या संपर्कात येतं ते हा ॲडेसिव्ह पदार्थांमुळे काय होते हे चिटकून बसत जेणेकरून त्यांना त्याला कॅप्चर करायला सोपं जातं. आणि हे कशा पद्धतीने होतं पाहण्या ठिकाणी आपल्याला सायनॅप्स आणि न्यूरॉन्स दिसायला लागले म्हणजे हे सेन्सेशन त्यांच्यामध्ये डेव्हलप झालेले आहे. नर्वस सेन्सेशन त्यांच्यामध्ये डेव्हलप झालेले आहे जेणेकरून एखादा प्रे किंवा दुसरा त्यांचा एखादा इथे त्यांना काही धोका वाटत असेल तर त्यावेळेला ते स्वतःचा बचाव आणि प्रतिकार दोन्ही पद्धतीने ह्याला इथे करू शकतात. तर ह्या आहेत कोलोब्लास्ट सेल्स ज्या चिकट असतात ज्या ह्या फायलम मध्ये आपल्याला दिसून येतात. दॅट इज द टीनोफोरा. नाउ दिस टीनोफोरा इज रिप्रेझेंटेड बाय व्हेरी फ्यू मेंबर्स हेन्स इट इज कन्सिडर्ड ऍज वन ऑफ द मायनर फायला. आता जे आपण वेगवेगळे फायलम पाहतो त्याच्यामध्ये आपल्याला अनेक ॲनिमल्स दिसतात एका फायलम्स मध्ये पण ह्या टीनोफोरा मध्ये अत्यंत कमी ॲनिमल्स आहेत त्यामुळे ह्या फायलमला मायनर फायला असं सुद्धा म्हणतात. आणि बऱ्याच वेळेला एमसीक्यू मध्ये हा प्रश्न असा विचारला जातो. समटाइम्स इट इज दिस विच फायला इज नोन ऍज अ मायनर फायला असे विचारतात किंवा वाय टीनोफोरा फायलम इज नोन ऍज अ मायनर फायला अशा पद्धतीने पण प्रश्न येऊ शकतो. आता यात आपण पाहिले हे आहे एक्झाम्पल्स ऑफ टीनोफोराचा आणि ही आहे कोलोब्लास्ट. आता नेक्स्ट जो फायलम आहे पहा हा आता आज आपल्याला पाहायचा आहे फायलम प्लॅटीहेलमिंथिस. Now meaning of this term which is given here plati means flat and helminthus means wasp. ज्याला आपण मराठी मध्ये चपट कृमी असं म्हणतो म्हणजे हा प्राण्यांचं जे शरीर आहे हे शरीर चपट असतं म्हणून ह्याला काय म्हणतात चपट कृमी. दॅट इज द प्लॅटी हेलिमिंथिस. एक्झाम्पल्स आर द प्लॅनेरिया. This is the planaria, tenia, that is commonly known as a tapeworm, and fascicola, commonly known as a liver fluke. आता ह्या फायलम मध्ये म्हणजे प्लॅटीहेलमिंथिस फायलम मध्ये जे प्राणी येतात त्यांचं शरीर चपट असतं आणि ते वॉर्म म्हणजे जंतासारखे जंतू आहे ते आणि ते जंतू चपट्या शरीराचे म्हणून ह्यांना म्हटलं जातं प्लॅटीहेलमिंथिस. आणि हे एक्झाम्पल्स आहेत त्यांचे. आता त्यांचे कॅरेक्टरिस्टिक आता आपण पाहू. बॉडी ऑफ दीज ॲनिमल्स इज डॉर्सो वेंट्रली फ्लॅट. आता डॉर्सो वेंट्रली म्हणजे काय आता हे जंतू आहेत म्हणजे त्यांच्या शरीराला वरचा एक भाग असणार आहे खालचा एक भाग असणार आहे. आता हे जो वरचा भाग असतो त्यांच्या शरीराचा त्याला म्हटलं जातं डॉर्सल साईड आणि जो खालचा भाग येतो शरीराचा प्राण्यांचा त्याला म्हटलं जातं वेंट्रल साईड म्हणजे वरतून आणि खालतून हे त्यांचं शरीर कसं आहे फ्लॅट आहे म्हणून त्यांना काय म्हटलं जातं प्लॅटी हेलिमिंथिस. दे आर डॉर्सो वेंट्रली फ्लॅट हेन्स आर कॉल्ड ऍज द फ्लॅट वॉर्म्स. देन ॲनिमल्स आर असिलोमिक. आपण पहिल्यांदा कॅरेक्टरिस्टिक जे क्रायटेरिया पाहिले त्याच्यामध्ये पण हा एक पाहिला होता
ओसिलोमेट म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये आपल्याला कॅव्हिटी दिसून येत नाही. ट्रिप्लोब्लास्टिक, दे शो प्रेझेन्स ऑफ थ्री जर्मलेस, नेमली एक्टोडर्म, इंडोडर्म अँड मेसोडर्म. आधीचे जे आता आपण दोन खायला पाहिले, निडारिया आणि टिनोफोरा, हे डिप्लोब्लास्टिक आहेत, पण ह्या ठिकाणी हा प्लॅटिलेबिंथिस हा ट्रिप्लोब्लास्टिक आहे. शोविंग ऑर्गन सिस्टीम ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन. आता पाहा, अगदी सुरुवातीला आपण सेल ऑर्गनायझेशन पाहिलं, ह्या टिनोफोरामध्ये काय पाहिलं, टिश्यू लेवल पाहिला, तर त्याच्या वरचं स्टेप इथे आहे प्लॅटिलेबिंथिस मध्ये, म्हणजे आता ऑर्गन सिस्टीम इथे तयार झाली. म्हणजे सेल जे सेम फंक्शन परफॉर्म करतात त्यांच्यापासून टिश्यू बनले, आणि सेम परफॉर्म करणारे टिश्यू एकत्र येऊन त्याच्यापासून इथे काय बनलेलं, ऑर्गन तयार झाले. म्हणजे आता हे थोडं वरच्या टप्प्यातला फायलम आपण आता इथे पाहतोय. ऑर्गन सिस्टीम ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन, मोस्टली एंडो पॅरासाइट. आता हा फायलम मध्ये म्हणजे प्लॅटिहेलमिंथिस ह्या फायलम मध्ये जे अॅनिमल्स येतात हे जास्त प्रमाणामध्ये पॅरासाइट येतात, ते एंडो पॅरासाइट. पॅरासाइट हे दोन प्रकारचे असतात, एक्टो आणि एंडो. एक्टो पॅरासाइट म्हणजे जे होस्टच्या शरीराच्या वर असतात, म्हणजे वरतून त्याच्या स्किन वरण वगैरे अटॅच होऊन ते राहतात. एंडो पॅरासाइट म्हणजे होस्टच्या शरीराच्या आतमध्ये हे असतात. And few are free living. Parasitic forms show presence of hooks and suckers. आता जे पॅरासिट आहे ते अटॅचमेंट साठी, त्यांचे जे होस्ट आहे ज्या शरीरामध्ये ते राहतात त्याला अटॅच करण्यासाठी स्वतःला त्यांच्या शरीरावर आपल्याला काय दिसतात, हुक्स किंवा सकर्स. म्हणजे आपल्याला आपण मराठीमध्ये जसं चूषक असं म्हणतो, ज्याच्या मदतीने ते स्वतःला तिथे चिकटून घेतात. फॉर अटॅचमेंट टू द बॉडी ऑफ होस्ट, बॉडी इज कव्हर्ड बाय क्युटिकल इन पॅरासाइट. वेन द अॅनिमल्स आर पॅरासाइट, मोस्ट ऑफ देम आर एंडो पॅरासाइट, बट फ्यू ऑफ देम आर फ्री लिव्हिंग. बट वेन द फॉर्म इज अ पॅरासाइट देन देअर एक्सटर्नल कव्हर इट इज मेड अप फ्रॉम द क्युटिकल or cilia when it is in a free living form. जेव्हा ते पॅरासिट म्हणून असतात किंवा जे प्राणी पॅरासिट आहेत ह्या फायलम मध्ये, त्यांचं जे शरीराचं वरचं कव्हर आहे हे क्युटिकल असतं. किंवा ज्या वेळेला ते फ्री स्विमिंग असतात जे प्राणी याच्यातले, ते सिलिया दाखवतात त्यांच्या शरीराच्या बाह्य भागांवर, आणि ज्याच्या मदतीने ते फ्री राहतात, लोकमोशन करू शकतात. डायजेस्टिव्ह सिस्टीम इज जनरली ऍबसेंट इन द पॅरासिटिक फॉर्म्स. आता असे प्रश्न परीक्षेमध्ये येतात, इथे फक्त पॉइंट दिलाय, इन केस ऑफ प्लॅटिहेलमिंथिस मोस्ट ऑफ देम आर विदाउट डायजेस्टिव्ह सिस्टीम गिव्ह रिझन. आता आपण इथे काय सांगणार, मग दे आर मोस्ट ऑफ देम आर द एंडो पॅरासाइट and they get their requirements completed from their host. Therefore, there is no need for digestion, and therefore, because they get the ready-made food from their host, therefore, such a type of digestive system is not present in them. But in free-living forms, it is incomplete. आता जर ते free-living असतील तर त्यांच्यामध्ये इनकम्प्लीट टाईप आपल्याला डायजेस्टिव्ह सिस्टीम दिसते, आणि हीच आपण आधी शिकलेलं आहे ना, ह्याला म्हणतात ब्लाइंड सॅक प्लॅन. जसं आपण हायड्रामध्ये पाहिलंय, मीन्स हिअर ओनली वन ओपनिंग इज प्रेझेंट, दॅट इज फॉर इंजेक्शन अँड द इजेक्शन. ऍनिमल्स हॅव फ्लेम सेल्स ऑर द प्रोटोनेफ्रिडिया. आता हे पहिल्यांदा हे कॅरेक्टर आपल्याला ह्या फायलम मध्ये दिसतंय, आतापर्यंत हे पॉइंट आपण पाहिला नाही. आता फ्लेम सेल्स किंवा प्रोटोनेफ्रिडिया, दीज सेल्स आर रिलेटेड विथ द एक्सक्रिशन. इट इज अ प्रिमिटिव्ह टाइप ऑफ एक्सक्रिशन ऑर द एक्सक्रिटरी सिस्टीम दॅट डेव्हलप्स इन दिस पर्टिक्युलर प्लॅटिहेलमिंथिस फायलम. पहिल्यांदा आता इथे आपल्याला एक्सक्रिशन दिसतंय एक्सक्रिटरी सिस्टीमच्या ह्या ज्या सेल्स आहेत, फ्लेम सेल्स किंवा प्रोटोनेफ्रिडिया आपल्याला इथे दिसतात, विच आर हेल्पफुल फॉर एक्सक्रिशन अँड ऑस्मोलायझेशन.
excretion here, that is elimination of the nitrogenous waste, and osmoregulation means when there is balance which is maintained in between the different salts and the water which is present in the body. Then these animals are hermaphrodite. He pan ek important characteristic ahe hyacha. These animals which are belonging to this platyhelminthes phylum, they are hermaphrodite, means bisexual. Ata mhanje ya pranayamade ekach body madhe male and female दोन्ही रिप्रोडक्टिव सिस्टीम असतात, म्हणजे यांच्यामध्ये मेल वेगळा आणि फीमेल वेगळा असं आपल्याला दिसत नाही. म्हणून अशा प्राण्यांना ज्यामध्ये दोन्ही मेल आणि फीमेल म्हणून सेम बॉडी फंक्शन करते त्याला म्हणतात हर्माफ्रोडाइट. असे टर्म सदा तुम्हाला लक्षात ठेवायचे ते. दॅट इज नोन ऍज अ बायसेक्शुअल. सेल्फ फर्टिलायझेशन इज सीन. आता हे हर्माफ्रोडाइट आहे म्हणून ह्याच्या मधलं फर्टिलायझेशन हे सेल्फ आहे. फ्यू हॅव हाय पॉवर ऑफ रिजनरेशन. रिजनरेशन आपल्याला आता लक्षात आले. आपल्याला दे हॅव द कॅपॅसिटी टू रिगेन अगेन देअर लॉस्ट पार्ट्स ऑफ द बॉडी अँड शो पॉलीएम्ब्रॉयनी, मीन्स दे प्रोड्युसेस नंबर ऑफ एम्ब्रियोज. दीज आर द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द फायलम, दॅट इज द platyhelminthes. Now these are the few examples which I given here. The first one, that is the fascicula, means the liver fluke. Ata ha liver fluke kiwa fascicula ahe ha mostly liver madhe asto, endoparasite mhanun kaam karto. Ata ithe paha hela sakar dakhavlela ahe. Sakar mhanje chushak, hyacha madatini ते आपल्या इंटरनल पॉडी पार्ट मध्ये लिव्हर मध्ये वगैरे हे स्वतःला चुकटून घेतात आणि ह्या पद्धतीने त्यांचा पॅरासिटिक लाईफ होत. आता हा आहे टेनिया, म्हणजे टेक वॉर्म. आता ह्याच्यामध्ये पण पाहा, इथे आपल्याला सकर आणि हुक दिसते ज्याच्या मदतीने हा बेसिकली इंटेस्टाईन मध्ये असतो. हा स्वतःला तिथे चिटकून घेतो आणि ऑलरेडी डायजेस्टेड फूड हे युज करतात. त्याच्यामुळे हे दोन्ही पण काय आहे, एंडोपॅरासाइट आहे. आता हा जो थर्ड इथे दिलेला आहे पा, प्लॅनेरिया. पण ह्यामध्ये आपल्याला हे इथे काय दिसायला लागले, गॅस्ट्रोवॅस्क्युलर कॅव्हिटी, म्हणजे हा स्वतः थोड्या प्रमाणामध्ये अन्न स्वतःच स्वतः डायजेस्ट करण्याचा प्रयत्न करते. गॅस्ट्रोवॅस्क्युलर कॅव्हिटी दिली म्हणजे द सेम कॅव्हिटी वर्क्स फॉर द डायजेशन एज वेल एज फॉर द सर्क्युलेशन, दॅट इज द प्लॅनेरिया. अँड द मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ दिस प्लॅनेरिया इज दॅट दिस ॲनिमल शो द हाय टेंडन्सी ऑर द हाय ॲबिलिटी ऑर द पॉवर ऑफ रीजनरेशन. हा रीजनरेशन करू शकतो, म्हणजे याच्या बॉडीचे जर असे काही भाग झाले, तुकडे झाले, समजा हा वरचा भाग तुटून गेला तर त्याला खालचा भाग तयार होतो, खालच्या भागाला परत वरचा भाग निर्माण होऊ शकतो. तर हा आहे प्लॅनेरिया. आणि हे काही आहेत एक्झाम्पल्स प्लॅटीहेलमिंथिसचे. म्हणजे आज पहा आपण तीन फायलम पाहिलेले आहेत, निडारिया, टीनोफोरा आणि प्लॅटी हेलमिंथिस. आता ह्याच भागावर झालेल्या आपल्याला एक्झरसाइज मध्ये काही क्वेश्चन्स आहेत. आपला मागे जो भाग झालाय त्याच्यामध्ये आणि आजच्या झालेल्या भागावर एक प्रश्न आहे, तो तुम्ही करून ठेवा. चॅप्टर बऱ्याच मोठा आहे, त्यामुळे आपण दोन किंवा तीन तीन फायलम एक एक वेळेला घेऊया. झालेला भाग तुम्ही परत वाचून घ्या, जर काही अडचण असेल तर विचारू शकता. आता ह्या मध्ये ही एक्झरसाइज दिली आहे, हे पहा इथे हा जो क्वेश्चन आहे एफ, हा जो क्वेश्चन आहे, निडारियन्स अँड टीनोफोर्स आर बोथ डिप्लोब्लास्टिक.
which other character do they have in common, which is not found in other phyla? हा क्वेश्चन तुम्ही करून घ्या. त्यानंतर हा जो सिक्स्थ क्वेश्चन आहे, ऑब्झर्व अँड आयडेंटिफाय द बॉडी सिमेट्री ऑफ द गिवन ॲनिमल. ही पर्टिक्युलर फिगरला कुठलं सिमेट्री आहे ते इथे लिहा. हा ॲनिमलचं बॉडी सिमेट्री कुठली आहे ते लिहा, आणि ह्याची सिमेट्री कुठली आहे ते लिहा. ह्या पद्धतीने तुमचे हे दोन क्वेश्चन तुम्ही तयार करून ठेवा. धन्यवाद.